खरं तर अंकिताच्या डोळ्यातून आलेले अश्रू ही खरं तर आजच्या कार्यक्रमाची पोचपावती आहे। यानंतर रिया आळवेकर मॅडम यांना मी विनंती करतो की त्यांनी मोलाचं मार्गदर्शन उपस्थित सर्व महिलांना करायचं। येतच राहा, चालेल, येतच राहा। सर्वांना नमस्कार। सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठावरील विराजमान महनीय मान्यवर, आणि आज खास उल्लेख करेन की अनेक क्षेत्रातून आलेल्या, आज माझ्या दृष्टीने एक सोनेरी क्षण आहे। माझ्या आयुष्यात अनेक सोनेरी क्षण आता येतच आहेत, पण आजचा सोनेरी क्षण आहे। कोकणशाहीचे आभार मानेन की अनेक कर्तृत्ववान महिला ज्यांना मी फक्त कुठेतरी पाहत होते, भेटण्याची खूप इच्छा होती आणि त्यांना मी आज पाहते। त्यांच्या सहवासात आज काही तास मी घालवले, त्याबद्दल तुमची मी खूप आभारी आहे। कोकणशाहीची सर्व महिलांना महिला दिनाच्या मी खूप शुभेच्छा देते। मी नतमस्तक होते त्या कारणाने। चिन्मय सरांनी ना मगाशी काही वाक्य बोललेली, तर त्यात मी थोडासा बदल करते। जर एखादी स्त्री आई होऊ शकली नसती ना, तर जिजामातेचा शिवबा कधीच काढला नसता। बघा पटतंय का? जर एखादी स्त्री पत्नी होऊ शकली नसती, तर सीतेचा राम कधीच आपल्याला पाहायला मिळाला नसता। पटतंय का बघा तुम्हाला? जर एखादी स्त्री बहीण होऊ शकली नसती, तर मुक्ता देवीचा ज्ञानदेव आपल्याला कधी पाहायला मिळाला नसता। आणि जर एखादी स्त्री मैत्रीण होऊ शकली नसती, तर राधेचा श्याम आपल्याला कधीच कळला नसता। खूप म्हणजे मगाशी मी वाक्य ऐकत होती, परत कोणीतरी त्या वाक्यामध्ये थोडासा बदल केला, आज मी पूर्णच बदल केला त्या वाक्यामध्ये। आणि खरी गोष्ट आहे बघा, आपल्या महिलांना अनेक स्तरातून जावं लागते। पहिल्यांदा ती मुलगी असते, त्यानंतर ती शिक्षण घेतल्यानंतर संसार, आई, खूप अनेक नात्यातून तिला जावं लागतंय। खरंच मी एक भाग्यवान आहे। इथं आल्यानंतर सरांनी मला सांगितलेलं की आज तुमचं एक संघर्षमय जीवन सगळ्यांना सांगा। संघर्षमय जीवन मी नक्कीच सांगणार आहे। कोणत्या आई वडिलांना वाटत असतं सांगा की आपल्या घरातील एखादा मुलगा एक हिजडा म्हणून जन्माला यावा? कोणत्या घरातील आई वडिलांना वाटत असतं की एक तृतीयपंथी म्हणून आपल्या घरात कोणतरी असावं? कोणाला नाही वाटत असतं। माझा जेव्हा जन्म झाला तेव्हा एक मी जे काही सांगते स्टोरी, त्याच्यातून तुम्हाला घेण्यासारखं भरपूर आहे। एक जन्म झाला, मुलगा म्हणून झाला होता। माझं पूर्वीचं नाव प्रवीण वारंग। घरात आनंदी आनंद वातावरण होतं म्हणजे मला नाही माहिती, मी लहान होते। निश्चितच मगाशी कोणाच्या तरी बोलण्यातून आलं की मुलगी जन्माला आल्यावर थोडंसं नाराजीचा सूर असतो। मग तृतीयपंथी जन्माला आल्यानंतर किती नाराजी असेल त्याचा विचारच नाही आपण करू शकत। थोडी मोठी झाल्यानंतर मुलींच्यात खेळू लागली, काही कळत नव्हतं मला। थोडं मला ऑफवर्ड वाटतं, मी इथं उभी राहते जरा। मुलगी जेव्हा मी थोडी अजून मोठी झाली तेव्हा थोडंसं मला वाटू लागलं की अरे आपली आवड फक्त मुलींच्या खेळण्यातच आहे। मग मी मुलींबरोबरच खेळू लागले। मला माहिती नव्हतं की मी मुलींबरोबर का खेळते, मी अशी का वागते, घरातील काकी बरोबर बोलणं, मम्मी बरोबर बोलणं, मी अशी का करते मला काहीच माहिती नव्हतं। तर सर्वांना एकच सांगेन की तृतीयपंथीची सुरुवात इथूनच होते। तुम्हाला जसं तुमच्या आई वडिलांनी जन्म दिलाय ना, तसंच मला माझ्या आई वडिलांनी जन्म दिलाय। माझे आई वडील कोण हिजडा नव्हते। मला एका हिजड्याला जन्म देणारे आई वडील हे तुमचे जसे आई वडील आहे ना, तसेच माझे आई वडील होते। थोडी मोठी झाल्यानंतर थोडंफार कळू लागलं की अरे आपण असं का वागतोय, आपण असं का मुलींबरोबर खेळतोय, बायकांबरोबर का वागतोय, त्यांच्याबरोबर बसतोय, मग जेवण करताना कुठेतरी चहा करणं, मलाच कळत नव्हतं काय करायचं ते। त्यानंतर अजून थोडी मोठी झाली, थोडंफार शरीरात बदल घडून येऊ लागले। कुठेतरी वाटू लागलं मला की नाही, एक पुरुष म्हणून नाहीये, बट मी कोण आहे मला कळत नव्हतं। त्या अगोदर एक छोटासा मुद्दा मगाशी कोणीतरी सांगितलं की 1908 साली
म्हणजे आपण जो महिला दिन साजरा करतोय, खरी सुरुवात आहे वस्त्रोद्योगात काम करणाऱ्या महिला यांनी उठाव केला होता अमेरिकेत, न्यूयॉर्क या ठिकाणी. आणि त्यांनी कुठेतरी एक मागणी केली होती की आमचाही एक दिवस असून दे. आणि त्यानुसार हा महिला दिन साजरा करतोय आपण. आणि महिला दिनाचं औचित्य, आंतरराष्ट्रीय महिला दिनाचं औचित्य साधून दरवर्षी एक स्लोगन दिलं जातं. आणि या वर्षीचं स्लोगन आहे जेंडर इक्वॅलिटी. सांगण्याचा एकच उद्देश आहे, आपल्या भारताच्या संविधानात कुठेतरी पुरुष स्त्री असा उल्लेख केलेला नाहीये. आम्ही भारतीय, व मी पण तुमच्यातलीच आहे ना, मी कोण वेगळी नाहीये, पण मला वेगळं करणारा हा समाजच आहे. म्हणून मी कुठेतरी प्रवीणची, आता कुठेतरी रिया झालेली कुठेतरी पाठी आली आहे. मी पाठी आली आहे, त्याला कारणीभूत हा समाजच आहे. माझ्यामुळेच माझ्या घरातल्यांना काय म्हणतील, माझ्यामुळे कुठेतरी माझ्या पप्पांना हिणवलं जाईल, कुठेतरी माझ्या पप्पांच्या मम्मीच्या शरीरावर कॉमेंट्स केल्या जातील, घरात कॉमेंट्स केल्या जातील, घरातल्यांवर कॉमेंट्स केल्या जातील, म्हणून मी दाबून होती. पण शरीरात असंख्य बदल घडून आले. त्याच्यानंतर ठरवलं, अरे आपण जे पुरुष नाहीये. आणि जेव्हा मला ही गोष्ट समजली, पहिल्यांदा शॉक बसला की तृतीयपंथी मला माहितीच नव्हतं कोणती गोष्ट. पण जेव्हा मला कळालं मी पुरुष नाहीये, तेव्हा अरे आपण आता कसं जगायचं. मग थोडंफार सर्चिंग करू लागली. अरे बघा, ते सिग्नलवरती मागतात, अनेक दुकानांमध्ये, भीक म्हणू शकत नाही मी कारण मी त्या समाजातली आहे, अनेक दुकानांमध्ये मागतात. तर का मागतात? त्यांना नोकऱ्या नाहीये, शिक्षण नाहीये, म्हणजे त्या समाजातली मी आहे. हे जेव्हा कळालं तेव्हा दुसरा शॉक बसला. मग अशी अंकिता मॅडमांच्या डोळ्यातून अश्रू आले. हे अश्रू ना माझे कधीच ना सुकून गेलेले. मी त्या अश्रू काढण्याच्या त्या ह्याच्यात पडतच नाही. पण एकेकाळी मी अशी होती, असे कोणाचे तरी अश्रू बघितले ना की मीच रडायला सुरुवात व्हायची. हळवं मन ना, पुरुषाचं मनच नव्हतं. शरीर पुरुषाचं दिलं होतं, मन मात्र एका स्त्रीचं दिलं होतं मला. पण आता तेही अश्रू सुकून गेलेले. 11वी-12वीच्या मुद्द्याकडे येते. बघा, तुम्हा सर्व महिलांना एकच विनंती आहे की या माझ्या स्टोरीतून घेण्यासारखं असं भरपूर आहे. कुठेही नाराज होऊ नका. एक लक्ष डोळ्यासमोर ठेवा आणि त्या प्रतीने आपली वाटचाल करा. आज नाही, उद्या नाही, पण एक दिवस निश्चितच आपला आहे. ध्येय मात्र मनाशी ठेवा. कुठेही तुम्ही कमी पडणार नाही, हे मला सांगून द्यायचंय. 11वी-12वीचा जेव्हा काळ होता माझ्यासाठी खूप भयानक होता. कारण मुलं मोठी झालेली असतात, कॉमेंट्स करत असतात, बायल्या, छक्का. छक्का त्यावेळी कॉमेंट्स नव्हती, पण बायला ही कॉमेंट्स खूप होती आपल्या कोकणात. यो बायल्यासारखं चलता वगैरे असं मी ऐकायची, रडायची, घरी यायची. कोणाला काही नाही बोलू शकत होती. पप्पा मम्मीला पण काही बोलू शकत नव्हती. घरातल्या कोणालाच काही बोलू शकत नव्हती. एक गोष्ट करायला सर सुरुवात केली, तिथून लॉक. आपण बाहेरच यायचं नाही. बाहेर आल्यानंतर सगळेजण मला कमेंट्स करतायत, मग मी का बाहेर यायचं. मग थोडंफार मला कळू लागलं की अरे आपण जर असं कोंडून घेतलं तर आपण कधी सिद्ध व्हायचं. तेव्हा मी मनात एक गोष्ट केली. मी तुळसुली हायस्कूलमध्ये, या कुडाळ तालुक्यामध्येच माझं शिक्षण झालंय. स्वतःला सिद्ध करायचं. नसून दे ना, मी पुरुष नसून दे, मला एक महिला होता नाही आलं तरी चालेल, पण स्वतःला मी पहिल्यांदा सिद्ध करेन. आणि त्या दृष्टीने माझी पावलं सुरुवात झाली. बघा, मी किती लहान होती त्या काळात. म्हणजे हसण्याचं, बागडण्याचं, खेळण्याचं वय, आणि तिथं मी वेगळेच विचार करत होती. आणि एकच डोळ्यासमोर होता की मी पुरुष नाहीये. देवाला मी एकच सांगायचं की तू मग मी पुरुष नसली तर पुरुषाचा जन्म मला का घातला, का असं तृतीयपंथीयांना जन्माला घालता. आत्महत्येचा पण प्रयत्नापर्यंत गेली, पण कदाचित त्या देवानेच अडवलं असणार, कारण हे रूप तुमच्या सर्वांसमोर आणायचं होतं कदाचित. अनेक माझ्यासारखे जे प्रवीण आहेत त्यांना एक उभारी द्यायची होती की कुठेतरी खचून जाऊ नका या समोर, म्हणून कदाचित त्यावेळी देवाने मला अडवलं असणार असं मला वाटतंय. मनाशी ठरवलं की काहीतरी करून दाखवायचं. अशक्य असं काहीच नाहीये. समाज बोलतोय, बोलून दे. अन्य लोक बोलतायत, बोलून दे. काहीतरी करून दाखवायचं. 12वीला मी माझ्याच कॉलेजमध्ये सेकंड आली. डीएडला त्यावेळी खूप चुरस असायची. 12वीच्या मेरिटवर डीएड कॉलेज मिळायचं आणि मला माझाच जिल्हा मिळाला. त्यामध्ये कणकवलीमध्ये इंगेट आउट नाईक अध्यापक विद्यालयात मी डीएड केलं. तिथंही मी मेरिटला आली, टॉप 3 मध्ये होती. त्यानंतर ठरवलं की नाही, आधी नोकरी हासिल करायची. बघा, शरीरात असंख्य बदल घडून येत होते. नोकरी आधी मिळवायची. नोकरी मिळवली आणि त्यावेळी पूर्ण राज्याची भरती होती आणि सुदैवाने माझाच जिल्हा मला भेटला आणि माझाच तालुका मला भेटला.
पाठ नंबर 1 शाळेत मी रुजू झाली 2012 साली. आणि तिथून माझी खरी लढाई सुरू झाली. कारण आता जर हा प्रवीण शांत बसला तर तो आयुष्यभर त्याला पुरुषांच्या शर्ट्स आणि पॅन्ट्स मध्येच राहावं लागणार. समाज मला काही बोलून दे, मी अशी का दिसते, अशी का साडी घालते, असं काय हे करतोय, चालतोय, बोलतोय, मला समाजाशी देणं घेणं नाहीये. कारण या समाजामुळेच मी कुठेतरी त्यावेळी पाठी होत होती. खूप सर्च करू लागली की का नाही मी तृतीयपंथी आहे, तर का नाही मी तृतीयपंथी म्हणून समाजासमोर येऊ शकते, का नाही मी तृतीयपंथी म्हणून जॉब करू शकते. खूप मनाशी आणलं की नाही. खूप सर्च केलं तर कुठेही तृतीयपंथी कुठल्याही फील्डला जॉब केलेली मला तर कुठे जाणून आली नाही. खूप सर्च केलं, अन्य राज्यांमध्ये सर्च केलं. त्याच्यानंतर 2 एक्झाम्पल फक्त माझ्या समोर राहिली. एक म्हणजे मध्य प्रदेश मधले पोलीस खात्यात पोलीस कॉन्स्टेबल आहे, प्रीतिका यशिनी म्हणून आहे, ती एक माझ्या डोळ्यासमोर नाव होतं. आणि दुसरं एक होतं ते म्हणजे आपल्याच या महाराष्ट्रामधलं बीड जिल्ह्यातलं एक मुलगी होती, तो मुलगा झाला होता आणि ती पोलीस बनली होती. ती 2 उदाहरणं माझ्या समोर होती. अरे म्हटलं ती 2 उदाहरणं आहेतच ना. मुलगा होऊन जॉब करतोय ना, मग मी मुलगी जाऊन का नाही जॉब करू शकत. पण दुसऱ्या वेळेला मी बघितलं अरे पोलीस खाता म्हणजे लेडीज आणि जेंट्सचा कॉस्ट्युम एकच असतो, तेवढी कसरत नाहीये. पण आता खरी कसरत मलाच करावी लागणार आहे. कारण मी कॉस्ट्युम माझा पूर्णपणे पॅन्ट शर्टच्या जागी साडी आली आहे. आता मी काय करू. खूप रडायची मी. दिवसभर मुलांच्या सहवासात खूप आनंदाने घालवायचे आणि घरी आल्यानंतर फक्त आणि माझा मित्र होता. अनेक इंटरव्ह्यू मध्ये बघितल्या पण एक मॅडमांनी इंटरव्ह्यू माझ्या, आरसा फक्त माझा मित्र होता. समोर आरशाला ठेवायची, असा का जन्म घातला आहे, इथून माझी सुरुवात. खूप वाईट वाटायचं, खूप रडायची, पण धमक होती काहीतरी करून दाखवण्याची. पण कुठेतरी मला एक मार्ग मिळत नव्हता. शरीरात असंख्य बदल घडून येत होते आणि तेव्हा ठरवलं की आता मी माझ्या तुळसुलीच्या गावी नाही जाणार. कारण मला लोक हिजडा म्हणतायत, मला लोक बायला म्हणतायत, चक्का म्हणतायत, तर माझ्यामुळे माझ्या घरातल्यांना त्रास नको. घर सोडलं 2014 साली. बघा रक्ताची नाती. एवढं बोलते तरी मला काहीच वाटत नाही. पप्पांपासून कॉन्टॅक्ट ब्लॉक, सगळ्यांना ब्लॉक केलेली मी रिया आहे. का कोणाला वाटत नव्हतं पप्पांचं प्रेम, आईची माया, आपल्या भावंडांची माया मलाही पाहिजे होती. मलाही त्यांच्या सोबत राहायचं होतं, खेळायचं होतं, मलाही कोणीतरी ताट द्यायचं होतं, मलाही एका ताटात बसून बहीण भावांसारखं जेवायचं होतं. सगळं प्रेम लांब गेलं होतं. पाठ नंबर 1 मध्ये नोकरी करू लागली. कदाचित त्या पालकांना कळत होतं की नाही मला नाही माहिती, पण पाठ नंबर 1 ची मी खूप आभारी आहे. सगळी नाती मला दिली. आईचं प्रेम दिलं, वडिलांचं प्रेम दिलं, भावंडांचं प्रेम दिलं. शरीरात असंख्य बदल घडून येत होते. खूप रडत होती. आणि शेवटी जी वेळ योग्य असते ती योग्य वेळीच होते. 2019 साल उजडलं. मे महिन्याच्या 2019ला मनाची धाडसी निर्णय घेतला, नाही आपलं जेंडर चेंज करायचं, मला महिला व्हायचंय. बस मी तृतीयपंथी आहे ना, मग तृतीयपंथीयांसारखं मला राहून दे ना. मी का पुरुषांचे कपडे घालू. मन स्त्रीचं आहे ना, मी त्याप्रमाणेच राहणार. बघा कुठलाही विचार केला नव्हता मी अजूनपर्यंत. पुरुष कपड्यात होती, पुरुष कपड्यातच समाजात वावरत होती. त्रास नव्हता. टॉयलेटला झालं, मी स्पष्टच बोलते, टॉयलेटला झालं तर पुरुष टॉयलेटमध्ये जाऊन टॉयलेट करू शकत होती ही रिया. पण आता 2019 साली जेंडर चेंज केलं, पण कपडे चेंज झाले नव्हते, पुरुषीच कपडे होते. महत्वाचा पहिला प्रश्न टॉयलेटचा, कुठे जाऊ. वाटलं होतं म्हणून केलं नव्हतं. शरीरात असंख्य बदल घडून येत होते, हार्मोन्स मध्ये बदल घडून होत होते. आपल्या या कार्यक्रमाला डॉक्टर देखील आहेत. खूप भयानक हार्मोन्सचे बदल असतात. त्या काळी कुठल्या स्टेजला ती व्यक्ती जाऊ शकते नाही सांगू शकत. भयानक बदल घडून येत होते. जेंडर चेंज केलं नाही, जेंडर चेंज केलं ना तरी मी जॉब करणार. याच्या अगोदर फक्त शरीर पुरुषाचं होतं, कपडे पुरुषाचे घालत होती, समाजात पुरुष म्हणून वावरत होती.
आता समाजात पुरुषच म्हणून वावरते, कपडे पुरुषाचे आहेत पण शरीर मात्र आता पुरुषाचं राहिलं नव्हतं माझं. खूप अडचणी यायच्या. ट्रेनिंग वगैरे मॅडम आहेत, आमच्याच खात्यातल्या आहेत मॅडम, जिल्हा परिषद शाळेतच आहेत त्या. ट्रेनिंग वगैरे आमची लागत असतात, केंद्र संमेलन लागत असतात. नको वाटायचं मला ते. गेली काय दुसऱ्या शाळेत एका जागेवरच बसून राहायचं, कुठे जाऊ टॉयलेटला आणि कुठे काय काय म्हणून वावरू तिथं. शांतराची नकोच ट्रेनिंग. आणि जर ट्रेनिंग केली तर पाणी पियायची नाही मी दिवसभर, एका जागी बसून असायची. तुम्हा सर्व भगिनींना बोलायला मला म्हणजे सहज बोलून जाते, पण एक दिवस ना आठवा फक्त, एक व्यक्ती एक दिवस पाणी पित नाहीये आणि एका जागेवर बसून आहे. पोटात लघवी अक्षरशः तुंबायची, नाही जाऊ शकत होती कुठे. शरीर चेंज केलं होतं ना. घरी येऊन खूप रडायची, पण कुठेतरी देवाने माझं ऐकलं आणि मनाशी मी ठरवलं, जर एक पुरुष नोकरी करत असेल, एक स्त्री जर नोकरी करत असेल, तर मी का नोकरी करू नये साडीमध्ये. आपल्या जिल्ह्याच्या माननीय कलेक्टर मॅडम के मंजुलक्ष्मी मॅडम यांच्याकडे मी गेली, निवेदन माझं दिलं. मॅडम तुमच्या समोर जी व्यक्ती, मी साडीमध्ये गेलेली तेव्हा, जी उभी आहे तिचं शरीर स्त्रीचं आहे, पण ती या जिल्हा परिषदेच्या शिक्षण खात्यात पुरुष शिक्षक म्हणून नोकरी करत आहे. मंजुलक्ष्मी मॅडम ताबडतोब मला आपल्या कॅबिनमध्ये बोलवलं. सर्व रिया तुझी काय असेल ती पूर्ण स्टोरी सांग. मी सगळी स्टोरी सांगितली, विचार नाही केला, कारण कुठेतरी माझा एक मॅडम डिसिजन माझी नोकरी घालवणारा होता आणि समोर फक्त एकच चित्र दिसत होतं, जर माझी नोकरी गेली तर मला कुठेतरी रस्त्यावरती जावं लागेल, कुठेतरी वेगळी कामं करावी लागेल आणि मला ते नको होतं. का नाही मी मानाने जगू शकत. मॅडमांनी माझा सहानुभूतीपूर्वक विचार केला, जिल्हा प्रशासनाने माझा सहानुभूतीपूर्वक विचार केला आणि याच आपल्या जिल्हा परिषदेत एक शिक्षक, प्राथमिक शिक्षक सीओ साहेबांच्या कॅबिनमध्ये पीए स्वीय सहाय्यक या पदावर जून 2022 पासून रुजू झाली. छान वाटलं. पहिल्यांदा जिल्हा परिषदेत पाऊल टाकलं. साडी कधी घातली नव्हती, घालून गेली जिल्हा परिषदेच्या सगळ्या भगिनी. खरंच जिल्हा परिषदेचे पण मी आभारी आहे. सर्वांनी मला समजून घेतलं, आपल्यातलीच एक व्यक्ती आहे म्हणून मला समजून घेतलं. त्यानंतर माझी संपूर्ण कागदपत्र मी चेंज केले, माझे डॉक्युमेंट चेंज केले, माझं सेवा पुस्तक चेंज केलं. सर्व चेंज झाल्यानंतर आता प्रश्न आला तो माझ्या शाळेचा, कारण जी डिग्री मी घेतली होती ती मुलांना घडवण्यासाठी घेतली होती. एका टेबलमध्ये ऑफिस काम करायला डिग्री मी घेतली नव्हती. कुठेतरी मन माझं तिकडे जात होतं की नाही, शाळेतच जॉब केला पाहिजे. मग मी पुन्हा निवेदन साहेबांना दिलं, सीओ साहेबांना, की आता मला शाळा मिळावी. आणि त्याच वेळेला मी आभारी आहे की पाठ नंबर 1 शाळेत, ज्या पूर्वीच्या शाळेत मी कार्यरत होती, तिथल्या तिन्ही समित्या सर्व मुलांच्या सह्या घेऊन जिल्हा परिषदेत हजर. मॅडम तुम्ही आमच्या शाळेत या. किती छान वाटलं, ऍक्सेप्ट केलं कुठेतरी मला. पण तिथं 10 वर्ष माझी सर्व्हिस झाली होती, त्यामुळे मीच विचार केला की आता बदली होणारच आहे, नवीन शाळा मिळावी. मोठा प्रश्नचिन्ह की या वेशात, या तृतीयपंथी वेशात कसं तुम्हाला ऍक्सेप्ट करतील. अनेक संघर्ष करून आलेली रिया आहे, त्याच्यामुळे मला खात्री होती तिथं जिथं जाईल तिथं व्यवस्थित काम करेल. माणसाला महत्व नाही, त्या माणसातून किती कार्य घडतंय ना ते महत्वाचं आहे आणि तेच मला दाखवायचे होते. खरी परीक्षा होती माझी ती आणि मी त्या परीक्षेला उतरली. मोठी शाळा दिली. यापूर्वीची माझी छोटी शाळा होती 1ली ते 4थी, पण आता 200 पटसंख्येची शाळा मॅडम दिली आहे मला. जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा ओरोस बुद्रुक नंबर 1 आपल्याच कुडाळ तालुक्यात आहे. त्या शाळेत मी 23 ऑगस्ट 2022 साली रुजू झाली. बघितलं तर मोठा परिसर, भरपूर मुलं, मोठा शिक्षक वर्ग. तिथल्या सर्व शिक्षक वर्गाची मी आभारी आहे. त्यांनी मला समजून घेतलं आणि तिथल्या शिक्षक वर्गाचं एक विशिष्ट कौतुक सांगेन मी, संपूर्ण लेडी स्टाफ आहे. संपूर्ण म्हणजे बघा, एका महिलेनेच सांभाळून घेतलं, समजून घेतलं. ती पहिल्यांदा माझी जीत होती. त्यानंतर इयत्ता 4थीचा वर्ग माझ्यावर देण्यात आला. वेगवेगळे उपक्रम मी राबवू लागली. पालकांनी एक विश्वास ठेवला, रिया मॅडम तुम्ही इथंच थांबायचं. बघा पहिल्याच महिन्यात तिथले शाळा व्यवस्थापन समितीचे सूर येऊ लागले, रिया मॅडम जायचं नाही, इथंच थांबायचं. मी जिंकली. माझी जी अस्तित्वाची लढाई होती ना तिथं स्टॉप झाली असं म्हणता येणार नाही, पण अनेक संघर्षातून करून कुठेतरी प्रवीणचा रिया झालेला होता, तिथं स्टॉप झाला. प्रवीणची रिया स्टॉप झाली
अनेक पल्ला गाठायचा आहे मला. तुमचं रक्त लालच आहे ना, पुरुषांचं पण रक्त लाल आहे, माझं काही वेगळं नाहीये. तृतीयपंथी हा शब्द काय आहे तो मला काही कळत नाही. तुम्हाला जसे जन्माला घालतात तसंच मला जन्माला घातलं आहे. तुम्ही शिकू शकतात, मीही शिकू शकते. आज या समाजासमोर उदाहरण आहे की तुम्ही शिक्षक शिकवू शकतात मुलांना, एक स्त्री शिकवू शकते, पुरुष शिकवू शकतात, तृतीयपंथी पण शिकवू शकते. आज समाजासमोरही ते उदाहरण आहे. सगळ्यात जास्त आभारी आहे की प्रसार माध्यमांचं. मुद्दामून मी उल्लेख करेन की माझी ही संपूर्ण प्रोसिजर चालू होती तेव्हा कोकण शाही चॅनेल संपूर्ण टीम, चिन्मय सर होते आणि साईनाथ गावकर सर होते. निश्चित मी उल्लेख करेन. मी नवीनच होती, कधी प्रसार माध्यमांसमोर आली नव्हती, कसं बोलायचं हे देखील माहिती नव्हतं. पण आपल्यावर झालेला कुठेतरी अन्याय म्हणेन मी, कुठेतरी दाबून होती, घुसमट होत होती पूर्ण शरीराची आणि मला ती दाखवायची होती. जर मी आता बोलली नसती ना, जर हे प्रसार माध्यमांपर्यंत गेलं नसतं तर माझ्यासारखी घुसमटलेली रिया या समाजात कुठेतरी आहे, तिने कुठेतरी ना कमी समजलं नाही पाहिजे, घाबरून नाही गेलं पाहिजे. कुठेतरी म्हणजे आपण काहीच करू शकत नाही, संपलो, मी तृतीयपंथी म्हणजे काहीच करू शकत नाही, हे तिने केलं नाही पाहिजे. फॉर एक्झाम्पल मी, आणि त्यासाठी मी व्यक्त होणं महत्वाचं होतं. आणि तेव्हा ठरवलं की मी बोलणार, माईक हाताळल्यानंतर संपूर्ण माझ्या व्यथा बोलणार, कुठेतरी सर्वांपर्यंत पोचून दे, कुठेतरी माझ्यासारखी असलेल्या रियापर्यंत, प्रवीणपर्यंत पोचून दे, तरच मला कुठेतरी ऍक्सेप्ट करणार, तरच कोणतरी असेल तर पुढे येईल. ती एक गोष्ट झाली. दुसरी गोष्ट मी जरा एक उजाळा करू देते. या सर्व प्रोसेस मध्ये ना आजच्या महिला दिनाच्या औचित्यावर मी एक गोष्ट सांगेन. अनेक प्रसंगांना तुम्हाला सामोरं जावं लागत असेल, अनेक कसरत असते हो. कारण आता मी साडी नेसलेली आहे, मी तिकडं देखील ती भाड्यानेच राहते. म्हणजे मला माहिती आहे सकाळी उठून जेवण करून कसं कसं सगळ्या कसरती असतात. जमेल का हो पुरुषांना हे काम? माझा पहिला क्वेश्चन आहे. बघा महिला किती भाग्यवान आहोत आपण, सगळ्या गोष्टी सांभाळून. आपण काही जण वेगवेगळ्या क्षेत्रात आहेत, वेगवेगळ्या ऑफिसमध्ये आहेत, कोण अनेक क्षेत्रात आहेत. महिलांचं मी कौतुक करते, कारण एक महिला होती, मगाशीच उदाहरण दिलं, एक महिला होती म्हणून मी उभी आहे. मलाही आईने जन्म दिला आहे, तीही महिला होती म्हणून मी उभी आहे. तुम्ही सर्व महिला आहात, कोणीतरी तुम्हाला जन्म दिला आहे म्हणून तुम्ही इथं आहात, तीही महिलाच होती. खरंच हे महिला दिनाच्या औचित्यावर मी सर्व महिलांना एकच संदेश देईन, खचून जाऊ नका कुठल्याच गोष्टीत. मीही थोडेफार खचून गेली होती, तेव्हा समोर सगळा अंधार दिसत होता, पण मनाशी ठरवलं होतं की कुठेतरी मला यायचंय. समाज ऍक्सेप्ट, खूप माझेच मित्रमैत्रिणी मला सांगायचे, अगं तू अशी साडी घालून गेल्यावर कोण तुला हसतील, हसून दे, मला नाही काय करायचंय. त्यांनी मला हसलं तरी चालेल, काही बोलले तरी चालेल, पण मला समाजात जगायचंय, मानाने जगायचंय आणि सर्वांसमोर आदर्श. मी मोठी आदर्श नाहीये. सर्वजण आता उल्लेख करतात की भारतातील पहिली, भारतातील पहिली. मला भारतातील पहिलं समजून नाही समजलं तरी हरकत नाही, पण माझ्यासारखा जो प्रवीण घुसमटलेला आहे त्याने निश्चितपणे पुढे यावं. मला खूप अभिमान आहे की मी कुठेतरी व्यक्त झाली, कुठेतरी सार्थकी लागेल. आणि निश्चितपणे मॅडम मी सांगते की माझी ही केस संपूर्ण झाल्यानंतर आपल्याच महाराष्ट्रातल्या 2 केसेस आता थोड्याच दिवसात पुढे येतील. घाबरून जाऊ नका, या समोर सगळे ऍक्सेप्ट करतील. तुम्ही पुढे या. रिया करते, समाजात जाते, समाजात शिकवते, समाजाबरोबर वागते, समाजाबरोबर चालते, बोलते, बसते. मला कुठेच कमी वाटत नाहीये ना. तुम्ही सांगून द्या अधिकाऱ्यांना, तुम्ही प्रशासनाला सांगा की एक तृतीयपंथी रिया जर समाजात वावरत असेल, नोकरी करत असेल, तर अनेक तृतीयपंथी का नाही नोकरी करू शकत. आणि सगळ्यात महत्वाचं, आजच्याच या महिला दिनाचं औचित्य साधून कालच एक GR प्रसिद्ध झालाय. शैक्षणिक संस्थांमध्ये, रोजगारामध्ये, नोकरीमध्ये आता पुरुष स्त्री बरोबर तृतीयपंथी हा कॉलम देखील आला आहे. गोष्ट आहे माझ्या समाजासाठी, तृतीयपंथी समाजासाठी. त्यांनी निश्चितपणे पुढे यावं, शिकावं भरपूर. रोजगाराच्या अन्य म्हणजे रोजगार उपलब्ध आहे, अनेक नोकऱ्यांमध्ये संधी आहे, तर त्याचा फायदा करून घ्यावा.
कोकणशाही चॅनेलकडे थोडीशी येते मी. माझ्या संघर्षाविषयी मी बोलली. कोकणशाही चॅनेलविषयी बोलताना एकच गोष्ट सांगेन. 1.5 वर्ष सुरुवात, पण माझा म्हणजे जे काही संबंध आहे ते 7 महिन्यापुरतीच आहे. त्याच्या अगोदर मला माहिती नव्हतं. माझं जे प्रोसिजर चालू असताना कोकणशाहीचं चॅनेल पहिल्यांदा जिल्हा परिषदेत आलं. मॅडम तुमची मुलाखत घ्यायचे, लाईव्ह सेशन आहे. म्हटलं सर ठीक आहे. आणि मला खूप भारी वाटलं. पहिल्यांदाच माझी मुलाखत कोकणशाहीने घेतली. त्या अगोदर फक्त वर्तमानपत्रात एकदाच आलं होतं. सरांना मी एकच गोष्ट सांगितली, जे काही असेल प्रश्न तुम्ही विचारायला लागा. मला वाईट वाटत नाही त्या गोष्टीबद्दल. तृतीयपंथीयाचं जीवन, तृतीयपंथी कसा असतो, काय काही ते विचारायला लागा. कारण तुम्ही जर एक प्रसार माध्यम जर परखडपणे जर तुमचं मत जर व्यक्त केलात ना, बोललात ना, तरच समाज बदलतोय. प्रसार माध्यमांमुळे आज ही रिया पुढे आहे ना, प्रसार माध्यमांमुळे पुढे आहे. कुठेतरी समाजात आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात चांगलं पसरवलंय. का नाही तृतीयपंथी पुढे येऊ शकत, का नाही जॉब करू शकत? त्याच्यामुळेच आज मी पुढे आहे. आणि या संपूर्ण सिंधुदुर्ग वासियांचं मी खूप आभारी आहे. लवकर मला ऍक्सेप्ट केला. कोकणशाही चॅनल बद्दल सांगायचं गेलं तर एखादी बातमीच देणं इथपर्यंतच मर्यादित नाहीये. बघा, उद्योजकांचा मेळावा भरवतोय. भव्य दिव्य अगदी पंचायत राज मधलं अगदी तळाशी असलेलं ग्रामपंचायत पायाच म्हणतो. जसा आमचा जो पाया असतो तो पहिलीचा वर्ग असतो. पहिलीचा वर्ग जर करेक्ट असेल ना आणि जर पाया त्याचा मजबूत झाला ना 7वी पर्यंत ना, तेवढं आम्हाला टेन्शन नसतं. पहिली पाया असतो. आणि जो पाया आहे तो ग्रामपंचायतीचा सरपंच. मग अशी छान उपमा दिली की सरपंच असतात ते मुख्यमंत्र्यांसारखे असतात. त्यांचा भव्य मेळावा भरवला जातोय आणि त्यावेळी मी तिथंच होती. छान वाटलं. म्हणजे एखादी बातमी देणं, आपलं मत व्यक्त करणं इथपर्यंतच मर्यादित नाहीये, तर अनेक उद्योजकांना पुढे येणारं हे व्यासपीठच म्हणेन मी. अनेकांना मार्गदर्शन करणारं एक चर्चासत्र मी म्हणेन. आणि माझ्यासारख्यांना पुढे आणणं, तुमच्या सर्व महिलांचा सत्कार करणं, म्हणजे अगदी तळागाळातील व्यक्तींना वर आणणं, ते समाजापर्यंत पोहोचवणं, परखडपणे व्यक्त होणं, आपलं मत मांडणं, हे खरं कौशल्य आहे. आणि हे कोकणशाहीमध्ये दिसून आली. मॅडम मी जेव्हा इथं आली ना, एक मुद्दा उल्लेख करेन कोकणशाहीचा. मी जेव्हा इथं आले ना, अंकिता मॅडम, चिन्मय सर, सर्वच म्हणजे एक कुटुंबच वाटतं. वेगळं वाटतच नाही कोण मला. इतकं हसत खेळत सगळं स्वागत सगळ्यांनी, म्हणजे किती भारी, खूपच छान वाटलं. सर देखील अगदी म्हणजे मला वाटतच नाही कोणत्या पदावर कोण आहे मला माहिती नाही, पण सगळे सेमच आहेत असं मला वाटलं. छान आहे सर, तुमचं एक कुटुंब चांगलं आहे. आणि मी आई यल्लमा चरणी प्रार्थना करेन की तुमचा जो TRP आहे सर्व भरघोष यश मिळून दे. आणि लवकर अल्पावधीतच या चॅनेलला चांगली प्रसिद्धी मिळाली आहे. प्रसिद्धी नको, पण आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व घराघरात हे चॅनल पोचलं आहे. अजूनही पोचून दे. आणि तुम्हीही प्रयत्न करतच आहात. तुमच्या सर्व उपक्रमांना तुम्हाला सर्वांना मी शुभेच्छा देते. या महिला दिनाच्या औचित्यावर इथं उपस्थित असलेल्या सर्व महिलांना मी शुभेच्छा देते. आजच नव्याने ओळख झालेल्या स्वामिनी एज्युकेशन गावडे मॅडम, छान वाटलं मॅडम. पहिलाच उद्गार होता की मॅडम तुम्हाला बघायचं होतं. जसं मला तुम्हाला सर्वांना मला बघायचं असतं ना, तेव्हा मी कार्यक्रमात गेल्यावर मलाही तुम्हाला बघायचं असतं. एक काहीतरी घेऊन जात असते मी. आता कोण कोण म्हटलं, भरपूर चेहरे मी माझ्या मनात साठवलेले आहेत. मॅडम तुमचा पण सगळ्यांना मी बघत असते, पण कधी असं कार्यक्रमात येत नाही. आणि ह्या कार्यक्रमात अनेक चेहरे मला, मॅडम तुमचा पण खूप मॅडम थँक्यू, सगळ्यांचंच आता नाव घेत नाही पण साठवून ठेवले. गावडे मॅडमांकडून शिकण्यासारखं भरपूर आहे. बघा, माझा विषय राहिला बाजूलाच, मला काही वाटत नाही, पण मॅडम म्हणाले की शाळा आहे ना, कॉम्प्युटर आहे ना, मॅडम आम्ही येऊ का शिकवायला. म्हणजे बघा मॅडम, इथून सुरुवात केली हा त्यांनी. छान वाटलं मला. मॅडम आमच्याकडे आहे कॉम्प्युटर, मुलं भरपूर आहे, तुम्ही निश्चितच या. लगेच कॉन्टॅक्ट शेअर केला आणि निश्चितच मॅडम तुम्ही निश्चित आमच्या शाळेकडे या. खरंच म्हणजे शिकण्यासारखं भरपूर आहे. माणूस कधी पण वयाकडे गेला नाही पाहिजे. त्या व्यक्तीकडे बघा आणि त्या व्यक्तीकडे पाहूनच समजतं सर्व किती कला आहेत आणि किती पुढे झेप घेण्याची एक तयारी आहे.
चेहऱ्याचकडे बघून वाटत असतं. मॅडम, तुमच्या स्वामिनी एज्युकेशनला मी खूप खूप शुभेच्छा देते आणि तुम्हाला तुमच्या उपक्रमांना मी शुभेच्छा देते. भरपूर यश मिळून दे. कोकणशाहीला शुभेच्छा देते. सर्व महिला वर्गांना शुभेच्छा देते. महिला दिनाच्या शुभेच्छा देते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजचा जो कार्यक्रम झाला, या कार्यक्रमाला अगदी अनेक कार्यक्रम केले, प्रमुख पाहुणे पण केले, पण इथं मला वेगळंच वाटलं. खूप छान, जास्तीत जास्त महिलांची संख्या, खूप छान वाटलं. आणि कोकणशाहीने तसे स्वामिनी एज्युकेशनने आज इथं मला बोलून प्रमुख पाहुण्यांचा मान दिला, सन्मान केला, सत्कार केला माझा. त्याबद्दल तुमची मॅडम, कोकणशाही, स्वामिनी एज्युकेशन दोघांचीही मी आभारी आहे. कोणाचं नाव राहून गेलं असेल तर बघा, पण सर्वांना मी शुभेच्छा देते. हार मानू नका, निश्चित यश मिळणार तुम्हाला. सर्वांना शुभेच्छा देते आणि माझे 2 शब्द संपवते. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.